नमस्कार मित्रांनो, तुमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर आज आपण सिंहगड रोड दत्तवाडी येथील साईनाथ भेळला भेट देऊयात. हे आहेत साईनाथ भेळचे मालक श्री नवले. येथील भेळ तर अप्रतिम आहे, पण साईनाथ भेळची एक खासियत आहे. त्यामुळे त्यांचे वेगळे पण टिकून आहे. भेळचे सर्व प्रकार येथे मिळतात. त्याचबरोबर पाणीपुरी व चाटही उपलब्ध आहे. इथली स्वच्छता वाखाणण्याजोगी आहे. छोट्याशा जागेत ही खूप सुंदरतेने सर्व अरेंजमेंट श्री विनायक नवले यांनी केली आहे. यांची खासियत म्हणजे भारतीय सैनिक व सेवानिवृत्त सैनिकांच्या कुटुंबासाठी येथे कच्ची दाबेली विनामूल्य दिली जाते. गेल्या 10 वर्षापासून साईनाथ भेळ कार्यरत आहे. खरंच ही एक प्रकारे देशसेवाच आहे. श्री नवले यांचे याबद्दल कौतुक करावे तेवढे थोडे आहे. कच्ची दाबेलीची इथे तयारी सुरू आहे. दाबेली खाण्यात सर्वांनाच खूप मजा येते. यात तुम्हाला खूप सारे टेस्ट मिळतील. आंबट, तिखट, गोड तुम्हाला हवे ते तुम्ही खाऊ शकता. दाबेली जितकी दिसायला कलरफुल असते, तितकीच खायलाही ती खूप टेस्टी लागते. येथे दाबेलीची तयारी चालू आहे. इथे पावाला मधून कापण्यात येत आहे. नंतर त्यामध्ये चिंचेची चटणी, हिरवी चटणी, बारीक चिरलेला कांदा, मसाला शेंगदाणे आणि दाबेलीसाठी बनवण्यात आलेले स्टफिंग घालण्यात येत आहे. बघा दाबेली कशी फुगून गर्र झाली आहे. चिंचेच्या चटणीशिवायही कुठल्याही चाटला टेस्ट येत नाही. ही बघा दाबेली खाण्यासाठी तयार आहे. येथे भेळ बनवण्यात येत आहे. येथे सर्व प्रकारच्या भेळी मिळतात. मटकी भेळ ही खूप सुंदर लागते. येथे यांनी भेळसाठी एक प्लॅटफॉर्मच बनवलेला आहे व आजूबाजूला भेळसाठी लागणारे साहित्य ठेवण्यात येत आहे, जेणेकरून पटपट ते साहित्य भेळमध्ये टाकता येते. येथे मध्ये मोठे भांडे आहे, त्या भांड्यामध्ये भेळचे सर्व साहित्य मिक्स करण्यात येत आहे. ही बघा भेळ तयार झालेली आहे. दोन मिनिटात चटपटीत भेळ तयार आहे. पाणीपुरी तर सर्वांच्या आवडीचा विषय. येथे आता पाणीपुरी बनवण्यात येत आहे. पाणीपुरीचाही प्लॅटफॉर्म वेगळा आहे. कसं तरी चालले रे जेव्हा जेव्हा तुम्ही दिसायला सोड रे यार
कुठे शेट ठीक आहे नाही मान ही तयार झाली पाणीपुरी. एक पाणीपुरी करायची. सुटलं ना तोंडाला पाणी. हा, मग. ही पाणीपुरी खाण्यासाठी तयार आहे. नंतर भाजावं लागेल मला. थोडा वेळ लागतो ना. दोन मिनटं देतो ना. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या कार्यक्रमासाठी चाट हा प्रकार ठेवायचा असेल तर नक्की साईनाथ भेलला ऑर्डर द्या. त्यांचे दरही योग्य प्रमाणात असतात व सेवाही अतिउत्तम आहे. आम्ही येथे चाटचे व भेळचे सर्व प्रकार ट्राय केले. सर्व प्रकार टेस्टी आहेत. तुम्ही एकदा अवश्य भेट द्या साईनाथ भेलला. नमस्कार.